नमस्कार मंडळी. नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. स्वागत आहे दुपारचं 1:15च्या लाईव्ह मध्ये. खूप स्वागत आहे. कुठून आहात मंडळी? कमेंट करून सांगायचं आहे तुम्ही. पहिला हाय, मी दुसरा मी तिसरा. ओ माय गॉड. हाय ओमकार, स्वागत आहे तुझं. कसं आहेस? जेवलास का? नूब नूब गेमर, मी दुसरा. हाय नूब गेमर, स्वागत आहे. सेकंड लाईक केल्याबद्दल थँक्यू सो मच. शेतकरी दादा नमस्कार. नाना दादा, तुमचं नाव काय? स्वागत आहे लाईक डन केल्याबद्दल. झालं का? संपलं तुमचं लाईव्ह? ओमकार दादा मध्ये व्हिडिओ कसा होता ग? हा तू नाचतानाचा मी बघितला. शेतकरी दादा, मी पण 3 नंबर. थँक्यू सो मच दादा. जेवलात का तुम्ही? ओमकार मध्ये अजून तर नाही. ओके, अजून नाही जेवला. ओके ओके, मी पण नाही जेवली. मी 2:15 वाजता परी आली की जेवणार आहे. प्लीज म्हणजे लाईक करा सगळ्यांनी. आता माझं लाईव्ह ऑन. आता माझे लाईव्ह ऑन. ओके, लाईव्ह आहे का अजून चालू? ओके ओके, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल दादा. मंडळी सगळ्यांनी जॉईन व्हा लवकरात लवकर. अरे मित्राचं लगीन होतं त्या वेळेला आणि ते हातात घेऊन नाचत होता तो तू आहेस का? असं काहीतरी आंब्याचा टाळ वगैरे घेऊन नाचत होतास. शेतकरी दादा म्हणते हो ताई. ओके ओके, मग दादा तुमचं दुकान आहे का शेतकरी दादा? मंडळी लाईक करा यार, लाईक करा पटापट, लाईक करा. हो भारी नाचत होतास. मंडळी लाईक करा चॅनलला. फक्त 2 झाले आहेत, मीच आहे. हो का? शेतकरी दादा म्हणते हो ताई. ओके ओके दादा. बाकी काय मग शेतकरी दादा? मग शेती कधी करता आणि दुकान कसं काय सांभाळता? मग कसं काय म्हणजे सगळं ॲडजस्ट करावं लागत असेल ना, शेती दुकान. मंडळी कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी जॉईन व्हा लवकरात लवकर. नवीन असाल तर कमेंट करून सांगा आणि चॅनलला जॉईन होऊन बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझे जे लाईव्ह आहे रोज असतं त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन भेट जाईल. लय मस्त. ओके, ओमकार दादा म्हणते IPLच्या टाइमला चेअर गर्ल नाचतात बघ, तसं करत होतं. येस फक्त त्यांचा ड्रेस घालायला पाहिजे होता तो. त्यांच्याकडे ते दोऱ्या असतात त्या ह्याच्यासारखं. तू आंब्याचे टाळ घेऊन शिमक्याला नाचायचं तसं. ना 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 ना. घोस्ट म्हणते बोल बाई बोल. घोस्ट पार्क आज फुल लाईव्ह. मग काय, आज असे डोळे असे रात्री न झोपताना असं व्हायला, ए मला झोप येते रे बाबा, ए मला झोप येते. कुक विथ अवंतिका. हाय अवंतिका, नमस्कार. कुठून आहात अवंतिका ताई? मस्त नजरों से. डोळे खूप छान आहेत तुमचे ताई. गोस्ट, तुझा डीपी बघून तर मलाच लय भीती वाटायला लागली. रात्री मला तूच दिसशील स्वप्नात. अरे घोस्ट आला की काय? मी पुण्यावरून आहे ताई म्हणतायत. तुम्ही कुठून आहात? मी सिंधुदुर्गातली आहे ताई, सिंधुदुर्ग. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. पहिल्यांदाच आलात का माझ्या लाईव्हला? पहिल्यांदाच आलात का अवंतिका ताई? गोस्ट हा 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 हा. मंडळी कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा, लाईक करा. अरे लाईक फक्त 2च लाईक कसे काय यार? लाईक वाढवा.
अवंतिका ताई, घोस्ट पारकर, प्लीज पटापट लाईक करा, लवकरात लवकर लाईक करून टाका. फर्स्ट टाइम आले तुमच्या लाईव्हला. ओके, तुमचं पण चॅनल आहे का? कुकिंगचं वाटतं चॅनल आहे. लाईक डन, थँक्यू अवंतिका ताई. चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला एखादी कमेंट करा शॉर्टला, मग मी तुमचं चॅनलला सपोर्ट करते. गोस वारकर म्हणता केला बघ. ओके, थँक्यू. वामन दादा नमस्कार. हाय हाय वामन दादा, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. हो, माझं पण चॅनल आहे. ओके अवंतिका ताई, मी नक्की तुम्हाला सपोर्ट करेन. एखादी कमेंट सोडा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि केतन दादा मध्ये झाली का गेम? कसली गेम? सारखी सारखी गेम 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 काय चाललंय केतन दादा? बोलायचं असेल तर नीट बोला. झाली का गेम? झाली का गेम? पोस्ट म्हणतात काश्मीरवरून काहीतरी पाठव, ॲपल पाठव. अरे त्या दिवशी माझे मिस्टर गेले हे का मार्केटमध्ये, किती ॲपल हाणूची? 9 किलो. आता बघा, या ॲपल खाऊ जमणार नाही. सर्वांना नमस्कार. अवंतिका ताई सर्वांना नमस्कार करतायत. नरसू गवंडी, चष्मा भारी आहे. थँक्यू थँक्यू नरसू दादा, थँक्यू सो मच. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात कमेंट करून सांगा. साक्षीताई म्हणते लाईक डन. थँक्यू साक्षीताई, स्वागत आहे. गोस्ट पारकर म्हणतायत हो. साक्षीताई जेवलात का? मामन दादा म्हणते माझी लाईक आली का? हा, आली असेल कदाचित. साक्षीताई म्हणते जेवण झालं का? साक्षीताई जेवण तर बनलंय, पण जेवायचं आहे. मुलीची वाट बघते मी. मंडळी प्लीज पटापटा सीसीवर जॉईन व्हा. नवीन असाल तर कमेंट करून सांगा. पण केतन दादा तुम्ही किती वेळा विचारता? पण गेम असेल तर तुम्हाला दिसली असती ना, गेम नाहीये. शेतकरी दादा म्हणताय ताई दादांना नमस्कार. शेतकरी दादा ताई दादांना सर्वांना नमस्कार करतायत बरं का मंडळी. यांचं पण खूप चांगलं चॅनल आहे, नक्की यांना पण सपोर्ट करा. ह्यांचं पण लाईव्ह असतं. साक्षीताई म्हणतायत नाही अजून जेवले. ओके, नाही का जेवलात? अवंतिका ताई म्हणताय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अवंतिका ताई. दादा म्हणता कधी पाठवणार? घेऊन येते की, सुट्टीला आली ते येईन ना तेव्हा घेऊन येते. ताई जॉईन करते. ओके, मला एखादी शॉर्टवर कमेंट करा, मग मी पण करते. ओके अवंतिका ताई. आणि हे पण एक दादा आहेत बघा, शेतकरी दादा, ते पण सगळ्यांना जॉईन करतात. जर तुम्ही त्यांच्या चॅनलवर गेलात तर तेही तुम्हाला जॉईन करतील. रामकृष्ण हरी, कृष्ण हरी. अवंतिका ताई तुमचं पण लाईव्ह असतं का? अवंतिका ताई तुमचं लाईव्ह असतं का कधी? साक्षीताई म्हणते श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मला पण सपोर्ट करा. येस, शेतकरी दादांनाही सपोर्ट करा. हर हर महादेव. अवंतिका ताई म्हणते हर हर महादेव. साक्षीताई HDFC डू. शेतकरी दादा नमस्कार. अक्षय दादा हाय. अक्षय दादा ताप उतरलो. घोष दादा म्हणते मला पण सबस्क्राईब करू सांग सगळ्यांका. आणि घोष पारकरला पण सबस्क्राईब करा सगळ्यांनी. सगळ्यांका सबस्क्राईब करून टाका. चला, ओके. घोष दादा पण सगळ्यांनी सबस्क्राईब करा. साक्षीताईमध्ये एकमेकांना जॉईन करा. येस मंडळी, करून टाका सगळ्यांनी एकमेकांना जॉईन. शेतकरी दादा म्हणतायत नमस्कार ताई. साक्षीताई म्हणते ताईला कमेंट करा, तिकडून जॉईन करा. येस, माझ्या जी लेटेस्ट कालची जी शॉर्ट आहे तिला कमेंट करा, म्हणजे तिथं तुम्ही एकमेकांना जॉईन करून कमेंट करून सांगून टाका की मी जॉईन केलंय वगैरे. ओके. अक्षय दादा म्हणतायत मी आता इटलीवरून लाईव्ह करतो. येस अक्षय दादा, मी तुला बघेन. कर ना एक दिवशी लाईव्ह, मला बघायचं आहे तुला. गोष्ट म्हणतो काय गेम चाललाय केतन? अरे लक्ष देऊ नका, त्यांचं फालतूगिरी आहे ती. मामन दादा म्हणते मी तुला कमेंट केली आहे ग, जरा तू बघून घेशील. हा दादा, मी लाईक करतो तुमच्या कमेंटला. अक्षय दादा म्हणतो 101.8. अरे बाबा, कमेंट लाईक व्हिडिओवर करूक सांग. येस, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ असं ना त्याच्यावर करा ना. कुक विथ जॉईन केली ताई मी तुम्हाला. थँक्यू अवंतिका ताई, मी पण करेन तुम्हाला कुकिंग.
अवंतिका ताईमध्ये शॉर्ट व्हिडिओला कमेंट केली आहे. ओके ओके, नक्कीच. आणि येत जा अवंतिका ताई माझ्या लाईव्हला. रोज 1:15 लाईव्ह असतं. प्रेम बोलतोय. हाय प्रेम, स्वागत आहे. गणपतीला अक्षय म्हणतोय, अक्षय दादा म्हणते गणपतीला आलो की लाईव्ह करतो. ओके ओके, का चालेल चालेल, कर कर, म्हणजे आम्ही पण बघू गणपती बाप्पाला. घोष पार्क म्हणते होय शॉर्ट व्हिडिओ. ओके, ज्यांनी एकमेकांना जर कोणाला तुम्हाला सगळ्यांना एकमेकांना जॉईन करायचं असेल तर जी आताची माझी लेटेस्ट शॉर्ट आहे त्याच्यावर कमेंट करा, लाईक करा आणि एकमेकांना रिटर्न करा तिथंच. ओके, आणि एकमेकांना सांगा की मी केलं आहे रिटर्न वगैरे. तुझ्या डोळ्यातले काजल, तुझ्या डोळ्यात काजळले गया रे, तुझ्या नजरेत. बघला, इथंच गाडी अडली माझी. साक्षीताई म्हणजे अवंतिका जॉईन केलं आहे, रिटर्न करा. ओके, अवंतिका ताईंना साक्षीताईंनी केलं आहे जॉईन. वामन दादा मध्ये हे प्रिय मैत्रीण तुझं जेवण झालं आहे का? मी जेवण करून बसलो आहे. हो प्रिय मित्रा, माझं जेवण झालंय बनवून, पण जेवायचं आहे. माझ्या मुलीची वाट बघते मी. हो ताई, नक्की येत जाईल टाईम भेटला की. ओके, 1:15 वाजता माझा टायमिंग आहे ताई, आणि तुमचा पण टायमिंग मला सांगत जा म्हणजे आपली भेट होईल पुन्हा. घोष पारकर म्हणतायत, हसतायत. घोष पारकर म्हणतायत गाडी अडली. कसली गाडी? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कुकिंग विथ अवंतिका म्हणते नमस्कार, राधे राधे, राधे राधे ताई. कुक विथ अवंतिका म्हणते साक्षी ताई संध्याकाळी रिटर्न करते किंवा सकाळी. येस येस, लगेच करू नका नाही तर तो उडून जातात. ओके, थँक्यू म्हणतात अवंतिका ताई. मंडळी प्लीज लाईक करा पटकन, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. कुक विथ अवंतिका म्हणते राम राम मंडळी, राम राम. आणि प्लीज हे लाईव्ह सर्वांनी आपापल्या स्टेटसला वगैरे शेअर करा जेणेकरून आपल्याला जास्त माणसं मिळतील सबस्क्रायबरसाठी. कमेंट करा पटापटा मंडळी. दिलदार शेख. ओके, नमस्कार दिलदार शेख दादा, कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये तुमचं. अक्षय दादा म्हणते मी आज घासपूस ऑर्डर केली आहे. हां, घासपूस खाणार आज तू? वा वा वा, खूप छान. कुकिंग विथ अवंतिकामध्ये राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण. घोष पार्कमध्ये घासपूस. हां, घासपूस म्हणजे तो ज्याला थोडं थोडं हिरवं हिरवं येतं ना कडधान्यानं, ते खाणार आहे तो. हाय प्रेम, आजपासून मी प्रीतिया तुझ्या लाईव्हला येणार नाही. बघ ना, कोणी लाईकच करत नाही. एवढं प्रेमाने लाईव्हला येतो पण लाईक्स मिळत नसतील तर काय करायचं? तेच ना रे, आपल्याला कोणच म्हणजे असं हे करत नाही. प्लीज मंडळी, प्लीज लाईक करताय ना, नाही तर प्रेम आमचं लाईव्हला येणार नाही बघा. वामन दादा म्हणतायत माझा जेवायचा टाईम 12:30, ड्युटीहून घरी जायचा टाईम 6 वाजता, ड्युटीवर येण्याचा टाईम 9 वाजता. ओ माय गॉड, वामन दादा बिझी. प्लीज मंडळी पटकन, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले ना त्यांनी प्लीज लाईक करून टाका. 14 मिनटं होत आली आहेत आणि फक्त 9 लाईक्स आहेत. अक्षय दादा मध्ये कॅन्टीनमध्ये मटन बिर्याणी आहे, पण श्रावण आहे ना तुझा. अवंतिका ताई म्हणते ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवंतिका ताई, श्रावण आहे का तुमचा? शाकाहारी बोल. शाकाहारी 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 बोलली की मी. अवंतिका ताई म्हणतात माझी संध्याकाळी 7:30ला लाईव्ह असते. ओके ओके, मी येईन तुमच्या लाईव्हला 7:30 वाजता. बघते हां, टाईम भेटला तर नक्की येते. कारण 7:30 हा ना मुलांना बाहेर न्यायचा टायमिंग असतो आणि मग घरात वायफाय आहे, बाहेर नाही ना, त्यामुळे मला जॉईन होता येत नाही कधी कधी कोणाच्या लाईव्हला असं. विकास राजपूत म्हणतायत हाय. हाय विकास दादा, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? गुड आफ्टरनून. जेवलात का? जेवण झालंय का सगळ्यांचं? विकास भाई, आपका खाना हो गया क्या? कहाँ से हो आप? बामन दादा हार्ट.
अवंतिका म्हणते जय शिवराज जय शंभूराजे, जय शिवराज जय शंभूराजे. अक्षय दादा म्हणते म्हणून तर घासपूस खाणार आहे. खा बाबा, जमली तर खा बाबा, आम्हाला तर काय जमणार नाही. जय हरी विठ्ठल. अवंतिका ताई तुमचं चॅनल मोनो झालंय का? श्री स्वामी समर्थ. हो श्रावण आहे म्हणतायत. राजकुमार दादा नमस्कार. हाय ताई म्हणतायत. नमस्कार राजकुमार दादा, कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी आलात आपल्या लाईव्हला. गोष्ट दादा म्हणतायत हो माझो पण श्रावण. मग श्रावणात काय काय खालतलं मग? अळूची भाजी, अळू वडे, टाकळ्याची भाजी. अवंतिकाताई म्हणताय श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. सर्वांनी जॉईन करा एकमेकांना. येस, ज्यांना ज्यांना एकमेकांना जॉईन म्हणजे सबस्क्रायबर पाहिजे त्यांनी एकमेकांना जॉईन करून मग एकमेकांना रिटर्न ही करू शकता. अवंतिकाताई तुमचं चॅनल मोनो झालंय का? जय जय राम कृष्ण हरी. मंडळी लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करून टाका पटकन. आज पनीर केलंय मसालो. वा वा वा, आज पनीर मसालो लय भारी. रामचंद्र दादा हर हर महादेव. जय श्री महाकाल. हर हर महादेव. रामचंद्र दादा स्वागत आहे खूप खूप तुमचं. वामन दादा म्हणतात अगं मला इंग्रजी येत नाही, मला नाव सांग तुझं. माझं नाव प्रीतिया. माझं या बाळाचं नाव ठेवण्यात आलं आहे प्रीतिया. रामचंद्र दादा 10 नंबर लाईक डन. थँक्यू रामचंद्र दादा. जेवलात का मंडळी? प्लीज ज्यांनी ज्यांनी लाईक केले नाही आहे ना त्यांनी प्लीज लाईक करून टाका. जय जय राम कृष्ण हरी. खुशी वामन दादा पॉपकॉर्न दुपारच्या वेळेला कुठं वामन दादा पॉपकॉर्न देत आहे? अक्षय दादा पुण्याला आलो की पहिले श्रीमंतांचे दर्शन घेणार मग घरी. श्रीमंतांचे दगडूशेठ हलवाई. जय जय राम. चला बाय बाय. अरे प्रेम चालला कशाला? कुठं काय गायबच होतोस तू? येस ओके ओके. बघ 9चे 10 लाईक 11 लाईक झाले. बघितलंस? करणार माणसं, आपली माणसं आहे ती सगळी करणार लाईक. मंडळी प्रेम म्हणतोय की कोण लाईकच नाही करत. करून दाखवा चला लाईक. तो म्हणतोय लाईकच नाही करत. बघ आता 11 12 13 लाईक्स लगेच होतील. बघ लाईक नाही करत तुमची मंडळी. आमची मंडळी करणार प्रेम. बघितलंस लगेच 11 लाईक झाला. कोणी केले लाईक? चला 12 नंबरला पण करून दाखवा. 15 असेच नंबर प्रेमला करून दाखवूया. त्याला वाटतं की माझ्या लाईव्हला कोणी लाईकच नाही करत. बघू मंडळी पटकन लाईक करून दाखवा. प्रेम मला म्हणतो की तुझ्या लाईव्हला कोणी लाईकच नाही करत. तर आज दाखवायचं प्रेमला की कोकणच्या ताईला लाईक करतात. बघ 11 12. अरे वा 12 पण लाईक झाले. राजकुमार हायकोर्टाची लिपिक टायपिंग टेस्ट होती ना म्हणून टाइम भेटला नाही. तिथे पण गोंधळ झाला. कीबोर्ड चालत नव्हते. आता टायपिंग टेस्ट पुन्हा होणार. ओ माय गॉड. काय ना आपलं नशीब मध्ये मध्ये असं साथ देत नाही बघा. राजकुमार दादा म्हणतायत 11 नंबर मी केले. थँक्यू राजकुमार दादा. थँक्यू सो मच. गौरव कुडाळकर. अरे कुडाळकर इलो 12 नंबरला लाईक करून गेलो. अरे वा 13 नंबरला पण लाईक झालंय. बघ प्रेम तू म्हणतोस की लाईक करत नाही. सगळी लाईक करतात. बघ सगळ्यांना आवडतं कोकणच्या प्रीतियाचं लाईव्ह. बरोबर की नाही मंडळी? सीसीवर असणाऱ्या आणि 14 आणि 15 नंबरला पटकन लाईक करून टाका. प्रेमला आज आपण दाखवूनच द्यायचं की बघ. वामन दादा खुशीची मम्मी कशी आहे ग तू? मी मस्त आहे. वामन दादा मी मस्त आहे. विजय दादा लाईक नंबर 13 ताई. श्री स्वामी समर्थ. महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला का? हा लंच तर बनवलाय, जेवायचं आहे फक्त. गौरव म्हणता इलो कुडाळकर इलो. काय गौरव दादा झाली का गणपतीची तयारी? घरबीर झाडूक सुरुवात केलाय. अक्षय दादा म्हणता हायकोर्टची एक केस आहे माझी. राजकुमार दादा तेवढं बघून घ्या. बघा हा राजकुमार दादा काय सांगतायत.
प्रेम बोलतोय, अहो मंडळी लाईव्ह मध्ये आलात तर एक लाईक तर बनतो ना. लाईक करायला पैसे लागत नाही हो, फक्त एक टच आणि प्रीतियाच्या चेहऱ्यावर स्माइल. चला चला लाईकचा पाऊस पडा. याच मंडळी, पैसे अजिबात लागत नाही आहेत. आता सहा लोक बघतात, त्यापैकी एकाने जरी लाईक केलं ना तरी मला खूप भारी वाटेल. चला 14 नंबरला कोण लाईक करून टाकते बघायचंय मला. विजयदांमध्ये आमची लाडकी जम्मू कोकण गर्ल, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. वा वा वा. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचं प्रसन्न होतला मन, असो आमचं यो कोकण. मंडळी पटापटा लाईक करा, मंडळी लाईक करा, लाईक करा. फक्त 14 आणि 15 पटकन करून टाका. चला राजकुमार, तुमचा आशीर्वाद मिळाला तर नक्की बघेन अक्षय दादा. येस, बघणार अक्षय दादा, राजकुमार दादा. आमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे. तुम्ही खूप मेहनत घेतलात. ती पण जागेची केस आहे, शेजाऱ्यांची जागा ढापली आहे. शेजाऱ्यांच्यांनी जागा ढापली आहे. ओ माय गॉड, तुमची. मग राजकुमार दादा नक्कीच बघून देतील बघ. वाव, 14 नंबरला लाईक डन झालेला आहे बघ प्रेम. 14 नंबर लाईक डन झालेले आहेत. आता फक्त 15. चला बघूया 99वा लाईक कोणाचा. लाईक करा आणि 500 रुपयाचा कॅशबॅक चान्स मिळवा. हे भगवान. यूज परत प्रणाम प्रीतिया जी, मेरा नाम प्रीतिया जी है. स्वागत आहे युजर. सकाळी तू लाईव्हला आलास आणि कुठे गायबच झालास. प्लीज लाईक करा पटकन. 22 मिनिटं झाली आणि फक्त 14 लाईक. 22 मिनिटात 22 तरी लाईक व्हायला पाहिजे होते, पण अजिबात नाही करत तुम्ही लाईक्स. खुशीचे पप्पा कोणतं काम करतात? आर्मी मध्ये आहेत दादा ते. ला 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 ना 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 ना. पिढीजात वावर आहे. ओके ओके, त्यामुळे म्हणजे जुनी केस आहे. युजर लिहिताना चूक झाली आहे. ओके ओके. वाव, 16 लाईक झाले आहेत प्रेम. बघितलं, 16 लाईक. पटापटा कमेंट करा सगळ्यांनी आणि प्रेमला दाखवून द्या की आमचं लाईव्ह सर्वांना आवडतं आणि लाईकही लोक करतात. सो आता आहे फक्त 18 लाईक. 17 लाईक झालेले आहेत. 18 लाईक, 19, 20, 20 लाईक्स पटकन करून टाकायचे आणि आपण 23 वर पोहोचायचं आहे आपल्याला पटकन. मंडळी अरे वा, 18 लाईक्स पण झालेत. वा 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 वा. बरीच जुनी आहे ती केस. येस येस, मग थोडासा अभ्यास पण करायला लागणार आहे त्या गोष्टी. 19, 18, 19, 20 हे प्रेमची कामं, बाकी काय. बरोबर ना प्रेम? 20. ओ माय गॉड. 17, 18, 19, 20. बघा 20 लाईक झालेले आहेत आपले. क्लॅपिंग फॉर 20 लाईक्स. ओ ये पी भुर्रे. चला चला पटकन लाईक करून टाका. 23 लाईक्स होऊन जाऊ दे पटकन. सीसीवर असणाऱ्यांनी पटकन लाईक करून टाका. चला बघूया 99 वा लाईक कोणाचा. लाईक करा आणि 500 रुपयाचा चान्स मिळवा. %75 केस सुटली आहे. ओके ओके, म्हणजे जिंकण्याचा चान्सेस आहे. तर सच्चिदानंद सावंत, हाय नमस्कार, स्वागत आहे भावा तुझं. कसा आहेस? कसं आहे? मालवणी मध्ये बोला बाय. आपल्या कोकणातलो तू या. कसं असे भावा? लाईक करा मंडळी, लाईक करा. सच्चिदानंद नादान लाईक करा पटकन. लाईक करा, लाईक करा, लाईक करा पटकन. सर्वांनी लाईक करून टाका. गणपतीची तयारी झाली की नाही? हे कृष्ण हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा,
मंडळी कमेंट करा यार, कमेंट करा. सीसीवर असून बसून राहताय, कमेंट करा यार. व्हेरी गुड, छान. वामन दादानी कॉम्प्लिमेंट दिली आहे. व्हेरी गुड, छान, थँक्यू. हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण, हे नाथ नारायण वासुदेवा. अक्षय दादा म्हणते अजून एकदा दम भरायचा आहे फक्त, मग गप गुमान सही करतील. ओके. होईल होईल, तुझ्यासारखीच केस होईल. प्रेम बोलते गणपती बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. घर सजतंय, मन सजतंय आणि आता फक्त बाप्पाच्या आगमनाची आतुरता. बोला गणपती बाप्पा मोरया. लवकर सप्टेंबर मध्ये लवकर या, वाजत गाजत या, आनंद घेऊन या. तुमची तर मजा आहे बाबा, गावी जाणार, मी तर नाही जाणार. जवळ असतं ना, पण परीची परीक्षा सुरू झाली आहे ना 15 तारीखपासून. 14ला सुट्टी आहे वाटतं तिला आणि 15ला पेपर आहे. हाय चेतना ताई, लाईक डन. नमस्कार ताई. चेतना ताई म्हणतात कशा आहात? मी मस्त आहे चेतना ताई, तुम्ही कशा आहात? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चॅनल मोनो झालं का चेतना ताई तुमचं? कुठपर्यंत आलं फर्स्ट टाइम? वामन दादा. कृष्ण गोविंद हरी मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. चेतनाताई म्हणताय मी पण मस्त आहे ताई. ओके चेतनाताई. ओके, नाही झालं का? वॉच टाइम किती झाला तुमचा? लाईव्ह घेताय ना तुम्ही? वॉच टाइम किती झाला? अजून हा मोनोला पण थोडा बाकी आहे वॉच. ओके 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 चेतनाताई, घ्या होईल लवकरात लवकर. माझं पण आता व्हायला आलंय, पण थोडासा टाइम आहे. अक्षय दादा आज पण माझी मॅनेजर नाही आली, त्यामुळे मी आज निवांत. ओके, मॅनेजरचा धाक आहे का? चेतनाताई म्हणते 2200 आसपास. ओके, खूप चांगलं आहे ताई, चांगला आहे, चांगला आहे. खूप मेहनत घेत आहे, त्यामुळे नक्कीच होईल व्यवस्थित. बेस्ट ऑफ लक. आणि दुसरे पूनमताई, त्यांचं झालं का मॉनिटाईज? त्यांचं झालं का मोनोटाईज? त्यांचा वॉच टाइम झाला कंप्लीट? ना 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 कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे सुनाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. तुम्ही फुल मोनो करणार आहात का डायरेक्ट? हो ताई. अक्षय दादा म्हणतात मी येतो, घासपूस खाऊन ये रे बाबा. ये कशी खाणार घासपूस ते मलाच माहिती आहे. बघूनच हाफ मोनो करून घेऊ की नको, म्हणजे मला काय माहिती नाही त्यातलं, म्हणजे हाफ मोनो करून घ्यायचं असतं की नाही. पण माझं तर मी असं विचार केलाय की हाफ मोनो करण्यापेक्षा डायरेक्ट फुल मोनोच करून घेतलेलं बरं. मी असं विचार करते. तिचा आणि माझा मागे पुढे आहे वॉच टाइम. ओके ओके. कारण पहिल्यांदाच असं माझ्या ओळखीचं पण असं कोण नाही ना जे गायडन्स करेल मला, त्यामुळे मला पण असं माहितीच भेटत नाही कोणाकडनं, अशी रिअल माहिती जी असते ना ती. ओके, प्रयत्न चालू आहे. ओके ओके मंडळी, लाईक करा. आणि तुमचा बाळ कसा आहे? शिव म्हणतात ना त्याला, काय शंभू काहीतरी म्हणतात ना, नाव काय तुमच्या बाळाचं? ते शिव वाटतं. मंडळी लाईक करा सगळ्यांनी. वामन दादा हाय म्हणतात. वामन दादा का लाईक केलात ना, कमेंट करा, पटापटा बोला सगळ्यांनी. चेतनाताई म्हणते चला ताई शिव झोपला, आता मी पण लाईव्ह घेते. ओके चेतनाताई, बाय बाय, टेक केअर. लवकरात लवकर मंडळी बघा, अर्धा तास झाला आणि फक्त 23 लाईक्स झाले आहेत बघा. बऱ्याच जणांनी केलं आहे हाफ मोनो.
मला माहिती नाही चेतनाताई, म्हणजे त्यात साईड इफेक्ट काय आहेत किंवा बेनिफिट काय आहेत, मला काहीच माहिती नाही त्यातलं. मी पण करायचं म्हणते हाफ मोनो. ओके ओके, मग करायचं ताई, जे मनाला वाटतं ते करायचं. आपण आता आपल्याला खरी खुरी माहिती आपल्याकडे कोणाकडेच नाही, त्यामुळे दुसऱ्यांवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपण स्वतः निस्तरायचं. रामचंद्र दादा, मी तुम्हाला शॉर्ट ब्लॉकमध्ये आय डी देतो. ब्लॉगमध्ये आय डी देते, त्यांना सविस्तर विशेष करून विचारा, संपूर्ण माहिती सांगतील. पण त्यांचं लाईव्ह वगैरे असतं का? रामचंद्र दादा, एक मला काम करशाल, माझं इन्स्टा आहे ना, या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टाची आय डी आहे, तिथं जाऊन मला ना त्यांचे म्हणजे मेसेजमध्ये माझे त्यांचे ना शेअर करा, एखादं त्यांच्या चॅनलचं लिंक मला शेअर करा वगैरे, मग मी तिथून त्यांना हे करते, जॉईन करते. चेतनाताई म्हणते हो शिव, ओके ओके, काळजी घ्या. प्रेम बोलते लाईक करा, वाढवत राहा आणि गणपती बाप्पा मोर या म्हणत राहा. येस मंडळी, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा मंडळी, लाईक करा. बाय ताई म्हणतायत, बाय बाय, काळजी घ्या. हो ताई, तुम्ही पण काळजी घ्या. लय अवघड झालं राव, ते तुला तुरून. ओम नमः शिवाय. अलक निरंजन, नमस्कार. ओम नमः शिवाय. कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. प्लीज लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करून घ्या. आपलं रोज 1:15 वाजता लाईव्ह असतं दादा. रामचंद्र दादा म्हणते होय लाईव्ह आहे त्यांचं. ओके ओके, मग मला त्यांचं ना माझ्या इन्स्टाच्या आय डीला मेसेज करा आणि वामन दादा तुम्हीही करा, मला मेसेज करा. पण मी सगळ्यांशीच बोलत नाही हा इन्स्टावर, नाही तर म्हणाल ताई लाईव्हवर बोलते आणि इन्स्टावर बोलत नाही. नाही मला आवडत जास्त इन्स्टावर वगैरे बोलायला. जेवण झालं की नाही अजून? नाही दादा, जेवली नाहीये, जेवण बनवलंय. वामन दादा मंडळी लाईक करा यार, लाईक नाही वाढत आहेत, फक्त 23 लाईक झाले. 24 करा पटकन, 24 25 पटकन लाईक करून टाका. चला, किती वेळ लागतोय लाईक करायला? अगं बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, बस माझ्या बुलेटवर. चुकते, सगळं चुकतंय गाणी. त्यांच्या लाईव्ह मध्येच मेसेज करा आणि इन्स्टॉलला. पण दादा मला त्यांची लिंक कशी भेटणार तेच सांगते ना. तुम्ही मला इन्स्टाला पाठवा, मग मी त्यांना लाईव्हला जाते आणि हे करते, त्यांना जॉईन करते. वामन दादा, रामचंद्र दादा, इन्स्टाला मला नाही जमणार, शॉर्ट व्हिडिओला लिंक टाकतो. ओके मग चालेल, टाका. मंडळी प्लीज लाईक करा चॅनलला. माझा लाईव्ह फक्त 2:15 पर्यंतच असणार आहे, नंतर मी बंद करणार आहे. आज प्रेम कुठे गायब झाला? अक्षय दादा घासपूस खायला गेला. गरम होत यार. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. वामन दादा, तुम्ही आमचे वामन दादा. ओके रामचंद्र दादा, टाकते तुम्ही सांगितल्यापासून तर रोजच टाकते. वामन दादा हसताय. ना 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 ना, इसके ही सिवा जाना कहाँ.
हाय गॉडफादर, खूप दिवसांनी आलात. गॉडफादर आता येत नाही आमच्या लाईव्हला. आता त्यांना दुसरी ताई भेटली ना, आता ते या ताईला विसरले. टेटॉल टेटॉल हो, सर्दी झाले हमको. अरे बापरे. प्रेम अक्षय दादा, ताप येतात तुका, सर्दी झाली. आधी माका पहिली ताप येलो, मग अक्षय दादा आता तुका सर्दी झाली. काय रे बाबा, आता काय करूया. गॉडफादर मध्ये कोकणचे कोकिला ताईला नमस्कार. ओके ओके, थँक्यू थँक्यू. शिव न्यूज व्हेरी नाईस. हाय कोल्हापुरी दादा, कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. लाईक डन म्हणताय, थँक्यू. कसे आहात तुम्ही? कुठली शिव न्यूज टाकलायत आणि तुम्ही काय, तुम्ही तुमचे शॉर्ट टाकताय त्याच्यावर, न्यूज कुठे टाकताय? काय सांगता तुम्हीच? काय कधी कळतच नाही तुमचं काय ते. गॉडफादर हसताय. जेवलात का गॉडफादर? वामन दादा हार्ट. तेरा होने लगा हूँ. जब भारत माझा देश आहे आणि सर्व लाईव्ह घेणाऱ्या माझ्या भगिनी आहे. ओ माय गॉड, मग तेच सांगते ना, आता ह्या ताईला विसरलात भगिनीला. मामन दादा थँक्यू फॉर सपोर्टिंग कमेंट. शिव न्यूज मध्ये न्यूज नाही काय, मीच एक न्यूज आहे. ओके ओके, मस्त मस्त. कसे आहात तुम्ही? बाकी कोल्हापूर काय म्हणतंय? रामचंद्र लाईव्ह मधून सर्दीचं तापचं इन्फेक्शन झालं असे वाटते सर्वांना. हा, माझं मीच सगळ्यांना इन्फेक्शन दिलंय ते. स्टार्टिंग तर मलाच झालेली. आता डॉक्टर पण लाईव्ह मध्येच कुठेतरी भेटायला पाहिजे. डॉक्टर आहे का कोणी लाईव्ह मध्ये? प्रेम प्रेम गॉडफादर, हो ना, उचकी लागत होती मला म्हणून आलो. खोटं बोलतायत. काय उचकी बिस्की लागत नाही तुम्हाला. डॉक्टर ऋषिकेश राऊत, अरे बापरे, डॉक्टर पण आले. हॅलो डॉक्टर, एक प्रॉब्लेम आहे की मला इन्फेक्शन झालेलं, म्हणजे सर्दी वगैरे झालेली, ताप आलेला. मग अक्षय दादाला पण लाईव्ह मध्ये आला आणि आता प्रेमला पण आलाय. तर ह्यांना सगळ्यांना इंजेक्शन द्या आणि गोळ्या द्या, अँटीबायोटिक. ऋषिकेश, डॉक्टर ऋषिकेश. हॅलो अभय. हॅलो अभय. हाय अभय, स्वागत आहे. वामन दादा सायकल चालवतात काय आहे ते. नमस्कार, जय शिवराय ताई. नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुठून आहात तुम्ही? मी डॉक्टर शिवन्या देशमुख आहे. ओके, तुम्ही डॉक्टर आहात का? बरं झालं, आत्ताच मी म्हणत होते की ह्यांना सगळ्यांना, मला ऑनलाईन इन्फेक्शन झालंय सगळ्यांना, व्हायरल. सो त्यांना सगळ्यांना द्या इंजेक्शन. इंजेक्शन देऊन टाका. इट्स व्हायरल. हा, व्हायरलच आहे ते. डॉक्टर ऋषिकेश राऊत. माझी दुसरी आयडी. ओके ओके, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं रोज लाईव्ह असतं. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आलात कधी कोकणात तर कमेंट करून सांगा मला. डॉक्टर ऋषिकेश म्हणताय नो इंजेक्शन निडेड. ओके, मग काय द्यायचं? भय म्हणताय मी सोलापूरमध्ये राहते, अक्कलकोट रोड, मल्लिकार्जू नगर इंटरनॅशनल एअरपोर्ट जवळ. वा वा वा, अक्कलकोटला राहतात. श्री स्वामी समर्थ. अगं ह्यांना सगळ्यांना ना म्हणतात की ताईने ऑनलाईन इन्फेक्शन झालं, सगळ्यांना व्हायरल झालं. सो म्हणून म्हटलं कोणी डॉक्टर आहे का, तर तू भेटलीस. प्लीज लाईक कर चॅनलला, डबल टॅप करा स्क्रीनला आणि सबस्क्राईब कर तुझ्या दोन्ही आयडीवरून. आणि कधी नाही कधी लाईव्हला येत जा, आवडेल मला तुझ्याशी बोलायला. वामन दादा तर ट्रॉफी जिंकल्यात. कशाबद्दल ट्रॉफी जिंकल्यात वामन दादा? ऑनलाईन इन्फेक्शन. हा, ऑनलाईन इन्फेक्शन झालंय सगळ्यांना, म्हणते ताईने ऑनलाईन इन्फेक्शन पाठवलंय. हा बघ, ह्या प्रेमला सर्दी झाली आहे. जस्ट टेक रेस्ट, हॅव पेनल्टी ऑफ वॉटर, प्लेंटी ऑफ वॉटर.
चला बाबा, सगळ्यांनी आराम करा आणि पाणी पीत राहा, पाणी पीत राहा, नाही तर पाण्याच्या टपमध्येच बसून राहा. अभय म्हणते, अरे मी पण प्रॉपर रायगडची आहे, महाडची. ओके, प्रेम पण रायगडचंच आहे. वामन दादा मध्ये, खुशीची मम्मी चलतो ग, भेटू उद्या आपण 12:30च्या नंतर. ओके वामन दादा, बाय, टेक केअर. आणि गॉडफादर मध्ये मी सगळ्यांच्या मनात राहतो. ओ माय गॉड, सगळ्यांच्या मनात. मंडळी तुम्ही लाईक मात्र करीत नाही आहेत. 25 फक्त लाईक झाले आहेत आणि एवढी माणसं आलात तुम्ही, पण लाईक मात्र करत नाही. प्लीज 26, 27, 28ला लाईक करून टाका मंडळी पटकन. ऋषिकेश, अभय, प्लीज लाईक करा. 2-2 आयडी वरून प्लीज लाईक तरी करून टाका ना, आणि सबस्क्राईब पण करा. अरे वा, सगळ्यांनी लाईक केलंय. सागर दादा, हाय चष्मिश बहिणाबाई. सागर दादा, चला आता पुढच्या आठवड्यात रक्षाबंधन येता, कुछ तो बनता है, गिफ्ट देना बनता है. वामन दादा, बाय बाय. गॉडफादर तर सगळ्यांच्या मनातच आहेत, मग चला गिफ्ट पण पाठवायचे बहिणीला. सांगितलं ना, लाईव्हवरच्या सगळ्या बहिणी आहेत तर सगळ्यांना गिफ्ट पाठवायचं. शुभम, हाय शुभम, हाय. अभय म्हणते, कोण आहे रायगडचं? प्रेम आहे, इश्कवाला लव. सागर दादा, मी आहे रायगडचा. हे बघ, हे सागर दादा पण रायगडचा आहे, प्रेम पण रायगडचा आहे. सोपान पाटील, हाय हाय सोपान दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा. फक्त 30 लाईक्स पटकन होऊन जाऊ दे. 30 लाईक्स टार्गेट. डॉक्टर देशमुख म्हणतात गिफ्ट, गिफ्ट दे दिया मुझे, थँक्यू. बाई म्हणते, हॅलो सागर, जय शिवराय, जय शिवराय. सागर दादा तुला अभय, अगं तुझं नाव काय आहे? मी आता काय बोलू? अभय, ऋषिकेश, काय बोलू सांग. शुभम दादा सागर म्हणते, हो 28 ऑगस्टला गिफ्ट. 28 ऑगस्टला आहे ना रक्षाबंधन? ओके, दे दे. शुभम दादा, बॅड बडबड करून तोंड दुखत असेल ना? सवय झाली रे माका. तुला सांगते, जेव्हा मी स्टार्टिंगला लाईव्ह घ्यायची ना, तेव्हा म्हणजे ना पहिल्या 8 दिवसात हे सगळे ना मसल एवढे दुखत होते की काय सांगू तुला. म्हणजे मला रडायची पाळी आलेली, पण नंतर आता सवय झाली. वर्ष होत येईल आता. शिवन्या देशमुख, ओके ओके. शिवन्या, ओके, खूप नाव छान आहे. शिवन्या, हॅलो, जय शिवराय म्हणते सागर दादा तुला, आणि सागर दादाने पण म्हटलंय. शिवन्या म्हणते, आणि हो माझा बड्डे आहे 27ला. अरे वा, व्हेरी नाईस. तुझा 27, माझ्या वहिनीचा पण आहे 27 ऑगस्टला. माझ्या खुशीचा बड्डे आहे 27 ऑगस्टला. मला इथं लाईक पण भेटले 27 ऑगस्टला. आणि नाही, 27ला नाही, 28 ऑगस्टला खुशीचा आहे आणि 29 ऑगस्टला माझा आहे. मस्त ना. शिवण्या नक्की आहे हा 27 ऑगस्टला लाईव्हला. हॅपी बर्थडे बोलणार आम्ही सगळे तुला. रामचंद्र दादा म्हणतात, नमस्कार. नमस्कार रामचंद्र दादा, बोला की. रामचंद्र दादा आईस्क्रीम देत आहे सगळ्यांना, म्हणजे सर्दी बरी अशी नाकातनं वाहू दे. शिवानीमध्ये, ओके बाय, नीड टू लिव्ह फॉर नाव, इफ पॉसिबल विल ट्राय जॉईन अगेन. ओके शिवन्या, तू चॅनलला सबस्क्राईब केलंयस का? आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुला नोटिफिकेशन येईल, नाहीतर अदर तुला माझं चॅनल पण भेटणार नाही कधी. सो प्लीज सबस्क्राईब कर चॅनलला, आणि मग नक्की ये, तुला जेव्हा भेटेल ते. थँक्यू सो मच, वेलकम शिवन्या. शुभम दादामध्ये, स्वीट सिस्टर, येस, अँड युअर स्वीट ब्रो. हो येते. ओके, सोपान दादा लाईक केलं आहे, सब केलं आहे. थँक्यू सोपान दादा. कुठून आहात सांगितलं नाही. रामचंद्र दादा, माझ्या चिरंजीवचा आहे 25 ऑगस्टला वाढदिवस. येस यार, ऑगस्टमध्ये ना खरंच खूप मुलं अशी केअरिंगवाली असतात, है ना, असं मला कळलंय. अरे मी नाही, ती ऋषी आहे तो. ओके ठीक आहे, दोघांनी पण या लाईव्हला, सबस्क्राईब करा. ओके, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि ऋषिकेश तू पण ये, आणि लावण्या तू पण ये. ओके, सब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा आणि या. बाय, टेक केअर. लावण्या, सोपान दादा, टेंभुर्णी जवळ, अकोले खुर्द, सोलापूर जिल्हा, तालुका माडा. ओके ओके, इथून बोलताय का? अकोला, खूप छान, थँक्यू. बाकी कशी आहे तुम्ही? मस्त आहे लावण्या, मस्त आहे. तुमच्या इकडे पाऊस आहे का?
पाऊस पडतो. लावण्य तू चॅनलला सबस्क्राईब करून ठेव आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेव, म्हणजे तुला जेव्हा पाहिजे असेल ना यायचं तेव्हा तुला नोटिफिकेशन तरी भेटेल. प्लीज सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. लावण्य म्हणते, अरे दी मी शिवन्य आहे ग ताई. हा मॅम, शिवन्याच बोलली ना मी तुला. सोपान दादा म्हणतात नाही. ओके. सी बाबा खूप गरम होतंय बाहेर. मग मी तुला काय बोलली? लावण्य बोलली काय? शिवन्याच बोलली ना. गॉडफादर म्हणते सी सी. मग अशी तू तर बोललीस ना ती माझी दुसरी आयडी म्हणून. सोपान दादा म्हणते, तुम्ही कुठून बोलत आहात ताई? दादा मी जम्मूवरून बोलते. पण ओके लावण्य, सॉरी सॉरी श्रीवन्या, सॉरी सॉरी श्रीवन्या. सोपान दादा मी जम्मूवरून बोलते, पण मी आहे कोकणातली. माझं सासर माहेर सगळं कोकणातलं, पण मी आता आहे जम्मूवरून बोलते. लाईव्ह चालू आहे. रामचंद्र दादा म्हणते नमस्कार कोकणकर. नमस्कार रामचंद्र दादा. प्लीज लाईक करा. फक्त 27 लाईक झाले आहे. 28, 29, 30 पटकन होऊन जाऊ दे लाईक. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलंय, सबस्क्राईब नाही केलंय, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून टाका. पटकन करून टाका, नाही तर तुम्हाला लाईव्ह मिस होणार. मग पण पुन्हा तुम्हाला भेटणार नाही लाईव्ह. सो पटकन सबस्क्राईब करून टाका. बेल आयकॉनवर क्लिक करा. फौजी वाईफ आहे का? येस श्रीवन्या. येस येस श्रीवन्या. मंडळी प्लीज लाईक करा. चॅनलला डबल टॅप करा. फक्त लाईक फक्त 27 होऊन थांबलेत आणि तुम्ही जरा पण लाईक करत नाही. हे कसं काय? रामचंद्र कशी तब्येत आहे कोकणकर तुमची? मस्त दादा. रामचंद्र दादा एकदम मस्त. फौजी वाईफ असते ना ती सगळ्या परिस्थितीत स्वतःला ढालू शकते. सोपान दादा म्हणते जॉबला आहात का तिकडे? नाही, माझे मिस्टर आहे दादा इकडे जॉबला. लावण्या म्हणते, सॉरी श्रीवन्या म्हणते, अरे वा, मग माझे पप्पा सेकंड स्टार कंप्लीट 27 इयर सिनियर कर्नल ऑफिसर काश्मीर श्रीनगरमध्ये आहेत ऑन ड्युटी. हां, वा वा वा. काश्मीरला आहे श्रीनगरला, आम्ही प्रॉपर जम्मूमध्ये. वाव खूप छान ग. सागर दादा म्हणतायत जेवण झालं का? श्रीवन्या शिवन्या तुला विचारतायत जेवण झालं का? रामचंद्र दादा म्हणते जेवण झालं का तुमचं? नाही भावा, जेवायचं आहे. शिवन्या म्हणते नाही जेवण झालं माझं. सागर मंडळी प्लीज लाईक करा पटकन. 30 तरी लाईक होऊन जाऊ दे. फक्त आता 10-12 मिनटं आहे. लाईक काय वाढे ना. बघ ना प्रेम, एवढं मी बोमटून झालं पण लाईक काय वाढे ना. असंच असतं ना, माणसं लाईकच करत नाही. लावण्यामध्ये, अरे मग ताई तू मला इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट कर नक्की. येस, माझ्या ह्याला यूट्यूबला ना इंस्टाग्रामची लिंक आहे, तिथून मला फॉलो कर, मग मी तुला करते. ओके. 500 रुपये कॅशबॅक तुमची वाट बघतो. येस. हां, 99 इथं काय सांगू आता, लावण्य नाव सारखं घेते तू ताई. येस, काय माहिती लावण्य हे नाव मला आवडत असेल कदाचित. श्रीवन्या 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 येत नाही पटकन तोंडात. शिवन्या म्हणते बघ ना रे बाबा, शिवन्याचं लावण्य करते ताई. सॉरी ग श्रीवन्या. श्रीवन्या सॉरी सॉरी. रामचंद्र दादा म्हणते छान, फौजीची एक मिसेस आणि एक कन्या, आमचा सातारा जिल्हा फौजीचा. वा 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 रे वा. खरंच सातारा जिल्हा फौजींचा म्हणून ना मला खरंच खूप साताऱ्याचं कौतुक वाटतं. तिथं प्रत्येक घरातनं 1-2 आहेत फौजी. जुन्या आठवणी आठवल्या ना मला. काय झालं गॉडफादर दादा, काय रडताय?
काही आर जेव्हा ना म्हणजे आता माझं लग्न झालं तेव्हा आधी काही मी एवढी धीट नव्हते, पण जसं लग्न झालं काही म्हणजे सगळे एवढं खूप काय काय बघितलंय. पप्पांना कॉल करूनच सांगते. ओके, सांग सांग. माझं शिवण्यावरून लावण्य केलं. हे भगवान. शिवण्याला माहिती असेल की आहे ना, त्याची मम्मीचं माहिती असेल की ती जस मम्मी किती स्ट्रॉंग असेल है ना शिवन्या. रामचंद्र दादा म्हणजे जेवण झालं नाही का तुमचे? नाही रामचंद्र दादा, जेवायचं आहे. परीची वाट बघते. कोमल काया ती महामाया. कोण बोलला रे 99 लाईक नाही होणार नाही, आणि प्रेम काय 500 देणार नाही? करून तर दाखवा आधी. कोणी आता बघ ना, लाईकच करत नाही मंडळी. एक गॉडफादर म्हणतात, एक लड़की थी दीवानी जिस पर हम कभी प्यार किया करते थे, वो लड़की का नाम लावण्या. ओ माय गॉड, लावण्या बघ ना, तू आलीस आणि त्यांना गॉडफादरला आपल्या प्रेमाची आठवण झाली. रामचंद्र फर्स्ट लाईक 50 टार्गेट. फास्ट लाईक 50 टार्गेट कोण नाही करत दादा. लावण्या श्रीवन्या म्हणते गॉडफादर काय हे. मला मम्मीची नाही ताई, मम्मीच नाही ताई. ओके सॉरी लावण्या. श्रीवन्या नको वाईट वाटून घेऊ. रामचंद्र दादा म्हणते कराड सातारा. गौतम वेताळे म्हणतात जय भीम. गौतम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही दादा? गॉडफादर म्हणते आणि परत लावण्या. यार प्लीज यार. श्रीवन्या मी तुझ्यासाठी माझ्यासाठी तू लावण्या. ओके. आशुतोष दादा हाय, खूप दिवसांनी आले मॅडम तुम्ही. उपाशी नका राहत जाऊ, दुपारपर्यंत काहीतरी खाऊन घेत जा. मॉर्निंगला काय खात असता? मिल्क पीत असता का? फ्रूट खाता का मॉर्निंगला? आशुतोष मी नाही खात काय असं. मी सकाळी 2 रोटी खाते, भाजी खाते. त्यानंतर मी भूक लागली की मी पाणी पीत राहते बस. आणि दुपारी जेवते 2:30ला, 2:30पर्यंत. शिवन्या म्हणते अरे भाई. गौतम दादा म्हणते मुंबईवरून. गौतम दादा मुंबईवरून आहेस का? खूप खूप स्वागत आहे. नक्की चॅनलला सबस्क्राईब कर. रोज आपलं लाईव्ह असतं 1:15 वाजता. गॉडफादर म्हणताय ही ताई बघ ना, सारखी सारखी लावण्य बोलते. अरे बापरे, माझ्या तोंडात का बसलंय लावण्या? काय कनेक्शन आहे का? शिवकन्या म्हणा आता. शिवन्या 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 शिवन्या. फ्रूट ॲपल बनाना का नसता खात? खूप हेल्दी असते बॉडीसाठी. मिल्क पण पिझ्झा. मला बनाना आवडतं, बाकी ॲपल नाही आवडत. ॲपल ना इकडे असे टणक टणक भेटतात, खाऊन दात दुखतात आणि असं नॉट कशी तरीच लागतात. त्याच्यात फक्त मला फ्रूटमध्ये बनाना, ऑरेंज वगैरे आवडतात. पाईनॲपल आवडतं, चिकू आवडतात. आणि इथं कुठे भेटते जम्मूला असलं काय? शिवन्या शिवन्या प्लीज लाईक करा. आशुतोष दादा लाईक करा पटकन. ज्यांनी लाईक नाही केले, सबस्क्राईब नाही केले, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. पागल झालीत आता ताई. अगं तुझं नावच नाही येत ना मला. शिवन्या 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 हे शिवन्या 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 ए शिवन्या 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 ए शिवन्या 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 ए शिवन्या शिवन्या शिवन्या. आता डोक्यावर. ताई तुला तुझी न झालेली वहिनी का आठवते? काय माहिती, भावाचं आणि माझं कनेक्शन आहे ना गॉडफादर, तुमचं आणि माझं. मग मला ती न झालेली वहिनीच आठवते. लावण्यवती. मिल्क का नसतं पीत मॉर्निंगला? 1 ग्लास मॉर्निंगला, 1 ग्लास इव्हिनिंगला. मग मला ॲसिडिटी होणार.
प्रेम बोलतोय 99 लाईक काय होईना, प्रेम 500 कॅशबॅक देईना. अहो मंडळी, लाईकचा स्पीड वाढवा ना. 99 वा लाईक करणाऱ्याची ₹500 कॅशबॅक लॉटरी अजून बाकी आहे. 99 लाईक तुमच्याकडून आणि 500 प्रेमकडून. बघा मंडळी काय हे लोक मंडळी नाही करत लाईक्स. मंडळी लाईक करा, लाईक करा, लाईक करा. आता फक्त 5 मिनिटं लाईव्ह राहिलंय, त्यानंतर मी लाईव्ह एंड करणार आहे. समजलं का? ए मला ते ना लाईव्हची एक ना आयडिया आठवली. एक वही घ्यायची किंवा एक पाटी घ्यायची आणि त्याने पेन्सिलने प्रत्येकाची जी आयडी येईल ना त्याची नावं लिहायची है ना. त्यांनाच लोकांना व्ह्यूज किती भेटतात. आणि इथं पकड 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 करतोय पण यार एक पण माणूस हे करत नाही. गोपाल सखी गुड सुपर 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 गुड नमस्कार पंढरपूर. वा रे वा, सुपर सुपर गुड नमस्कार पंढरपूर. वा रे वा, खूप छान दादा. गोपाल दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. माय बाप रखुमा माई, माय बाप रखुमा माई. पूर्ण येत नाही ना मला. अशी म्हणतात ताई तुम्ही एकदम लहान लेकरासारखं दिसता. यू लुक्स लाईक अ चाइल्ड. तुमची डेट ऑफ बर्थ किती आहे? 1995 आहे की 1998 है? 1993 आहे माझी. 29 ऑगस्ट 1993. गोपाल दादा प्लीज लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं प्लीज लाईक करा. म्हणजे किती बोलू मी. लाईक करा करा करा. रामचंद्र दादा, अरे बापरे काय झालं रामचंद्र दादा? अरे बापरे का? अरे बापरे का? रामचंद्र 1993 मधला तर मग काय झालं? गॉडफादर ताई आणि लहान. ओ ताईला 2 क्यूट लेकरं आहेत. मला 2 मुली आहेत. एक 4th ला आहे 10 वर्षाची आणि एक आहे 6 वर्षाची. फोर डेज आफ्टर बर्थडे आहे. नाही, फुल एन्जॉय करा, पार्टीज करा, जबरदस्त सेलिब्रेशन करा. ओ माय गॉड, मला लहानपणापासूनच माझा कधी बर्थडे सेलिब्रेटच झाला नाही. सो म्हणजे लहान असल्यापासून, त्यामुळे मला बर्थडेचं काहीच वाटत नाही. मला दुसऱ्यांचे बर्थडे करायला आवडतात, मला नाही माझा बर्थडे आवडत. आणि ते एक्साइटमेंट वगैरे काही नाही माझ्यात. 23 ऑगस्टला आहे ना? काय आहे 23 ऑगस्टला? नाही, 29 ऑगस्ट. आणि माझ्या मुलीचा 28 ऑगस्ट. देखो 29 लाईक पे है ना. चल झूठी. काय पण काय झूठी? मी काय बोलली झूठी? मैंने कुछ नहीं बोला, मैंने कुछ नहीं बोला, मैंने कुछ नहीं बोला, मैंने कुछ नहीं बोला. बाबा एक पण केक कापला नाही आजपर्यंत. नाही, लहानपणी नाही कापला, त्यामुळे मला बड्डेचं काही वाटत नाही. पण मी केक कापलाय माझं लग्न झाल्यापासून. लग्न झाल्यापासून माझं दरवर्षी बड्डे करतात. लग्नाच्या आधी नाही झालेला माझा बड्डे. लग्न कोणत्या इयरला झालं? 2016ला. 30 लाईक डन, 30 लाईक डन. कोणी गेलं 30 लाईक डन? जगदीश गायकवाड. हाय जगदीश दादा, थँक्यू सो मच लाईक डन केल्याबद्दल.
सबस्क्राईब पण करून टाका आणि रोज लाईव्हला या. थँक्यू जगदीश दादा. कुठून आहात तुम्ही? माझं लग्न 2016 मध्ये झालं. शिवन्या, अरे ताई तू कमेंट इग्नोर करत आहेस का? नाही ग, मला कमेंटच नाही आली. ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन बघते. अरे गायब का झाल्या तुमची कमेंट? ये लाईक करा रे, लवकर लवकर चला रे. जर लाईक केलं नाही तर तुमची बायको पळून जाईल. जाते बघा. अरे ताई तू कमेंट इग्नोर करत आहेस. अगं मला येतच नाहीये तुझ्या कमेंट. इथं तुझ्या कमेंटच नाही आल्या. ऐसा क्यों हुआ? ताईला नंबरचा चष्मा आहे ग म्हणून. ए गप बस. पण कमेंट दिसायला पाहिजे. तुम्हाला तरी दिसतायत का? हा का? नाही मला दिसल्याच नाही. आता आली. ताई तू माझी कमेंट इग्नोर का करत आहेस ना, ती कमेंट आले मला. सो म्हणून मी ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन बघितली. मंडळीनू कमेंट करा ना. बघणारे गॉडफादर. अगं नको ग बाई, खूप बिचारा रडतोय गॉडफादर. त्याला त्याच्या गर्लफ्रेंडची आठवण झाली. आशुतोष दादा मध्ये 2016 लग्न झालं तर मुलगी 10 इयरची कशी काय असणार? 10 नाही, सॉरी, 2017ची आहे. 9, 8 कम्प्लीट, 9 चालू आहे. सॉरी, 8 कम्प्लीट झाले, 9 चालू आहे. मुलीची 4थी मध्ये आहे तर ती 12 असणार. बरोबर सांगा विचार करून. नाही 12 कशी? 2017 तिची बर्थ डेट आहे. मे 2017. 29 ऑगस्ट 29 मे 2017. अरे काय, अरे पण काय खरं करायचं आहे. माझं एज काढतायत. कितीची का असे ना ती. गॉडफादर मध्ये ताई एक काम कर ना, कुंडली पोस्ट करू. माझी कुंडली माझ्याकडे नाहीये. माझ्याकडे कुंडलीच नाहीये. फक्त आमचे म्हणजे पप्पांकडे आहे, माझ्याकडे नाहीये. आणि फक्त आमचे जेव्हा गुण जुळवायचं म्हटलं ना, त्यातले 36 पैकी 32 जुळले. लांब श्रीवन्यामध्ये बघ ना राव, काय पण विचारतात. बघ ना गो. मनमोहना तू राजा स्वप्नातला. 36 गुण जुळले की मला असं वाटतं की 36 गुण जुळले की भांडणं होतात, है ना? राजसा. मनमोहना तुरा. आशुतोष म्हणते ताई तुम्ही एवढ्या उशिरा का बरं लग्न केलं? तुमचे हस्बंड तुमच्यापेक्षा किती इयरने मोठे आहेत? अरे माझं लग्न झालं तेव्हा मी 22 इयरची होती. 22 इयर कम्प्लीट होते 2016ला. ओके, 2015ला माझं ग्रॅज्युएशन झालं, 2016ला लग्न झालं. आणि ते 90 मधले आहेत, 1990 मधले. लावण्यामध्ये 36. काय 36? हां 36. 3 वर्षाचा आहे गॅप. 32 जुळले तरीही दाजी ग्रेट आहेत मग. हा. आमची भांडणं नाही होत जास्त. झाली तर माझीच होतात, पण जास्त सारखी सारखी नाही होत. श्रीवन्यामध्ये ताई जाऊ दे ना राव, का तू पण असू देत आहे. आन्सर देत आहे. मग काय ग, हे रोजचे मेंबर आहेत ना. हे आमचे रोजचे मेंबर आहेत, फॅमिली मेंबर झालेत, त्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे. बिचारे दाजी. दादींची बिचारे आणि मी नाही बिचारी वाटत दिसत. रामचंद्र जम्मू मध्ये प्रॉपर सिटीमध्ये असाल तर तिथलं लोकेशन लाईव्ह मध्ये घरामधून ऍडजस्ट होते का पहा ना. सिटीमध्ये नाही आहे दादा, मी कॅन्टमध्ये असल्यामुळे मी इथलं काहीच दाखवू शकत नाही. शिवन्यामध्ये बिचारे दाजी. ओ दाजी. मंडळींनो प्लीज कमेंट करा.
मी सांगतो, दोघात भांडखोर कोण असेल तर ही ताईच भांडत असणार. बरोबर ओळखलं गॉडफादर दादा. ताई तू जनाबाई हो ना एकदा. कसं व्हायचं जनाबाई, त्यांच्यासारखं मला कसं होता येणार. रामचंद्र दादा म्हणतायत हा बरोबर कॅम्पसमध्ये असल्यामुळे. हा वाव काय व्ह्यू आहे. हो का. रामचंद्र दादांनी व्ह्यू दाखवायला सांगितलं, मी फॅनचा व्ह्यू दाखवते. गॉडफादर म्हणते वाव काय व्ह्यू आहे. कोणता ब्रँड आहे कितीला, काय माहिती कोणता ब्रँड आहे. हा मग बहिणीला भावापेक्षा जास्त कोण ओळखणार. बरोबर राईट. शिवन्या म्हणते गॉडफादर हसतायत. बघ ना मजाच झाली. प्लीज मंडळी लाईक करा पटापटा. शिवन्या जेवलंय ती. शिवन्या जेवलीस का. कांदा मुळा भाजी आमचे डॅम्बिस दाजी. गॉडफादर म्हणताय ताई कभी खुशी कुठे आहे. कभी खुशी कभी गम टीव्ही बघते. शिवन्या म्हणते चांगलं आहे बाबा, सिस्टर ब्रदर सेम आहेत मग तुम्ही. येस. शिवन्या तू काय करते शिवन्या. नाही रे ती OPD मध्ये आहे. रामचंद्र संध्याकाळी लाईव्ह किती वाजता. संध्याकाळी ना मुलांचा अभ्यास घ्यायचा असतो ना, त्यामुळे बघते जमतंय काय. गॉडफादर म्हणते सॉरी परी खुशी म्हणायचं होतं. खुशी आहे टीव्ही बघते, जेवली टीव्ही बघत बसली आहे. आणि परी अजून शाळेतून आली नाही आहे, आता येईल. किती वाजले. हां आता यायला झाली. OPD मध्ये. OPD म्हणजे काय. मी OPD मध्ये कधी गेली मलाच नाही माहिती. रामचंद्र दादा म्हणते फास्ट लाईक 50 टार्गेट, पण कोणीच केलं नाही. 250 30 झालंय फक्त. अरे ये गॉडफादर OPD म्हणजे काय ग. कुठे आम्ही OPD ला कधी गेलो आम्हाला पण नाही माहिती. कोणता हॉस्पिटल. लावण्य म्हणते शिव हॉस्पिटल आहे सोलापूरमध्ये आणि मुंबईमध्ये अंधेरी ईस्टमध्ये रॉयल हॉस्पिटल. OPD माहीत नाही ताईला, आता काय बोलणार मी. हा पण मी OPD काय कसं काय बोलली. ती OPD मध्ये आहे म्हणून. मी कधी OPD ला गेली. OPD डॉक्टरांची असते. सच्चा दोस्त अमोल दादा नमस्कार. सच्चा दोस्त आपको 2 ही बातें बताएगा, एक अंडा नॉनवेज नहीं होता और 2 बियर दारू नहीं होती. सच सच बोला आपने. अंडा नॉनवेज नहीं होता. अमोल दादा व्हेरी नाईस. शिवन्या समजून घे ना, वय झालंय मग काय. आता 40शी उलटली ना माझी.
रामचंद्र, अरे ती OPD मध्ये आहे म्हणून सांगत होती शिवकन्या. ओ माय गॉड, भूक लागली ग शिवकन्या. मला आता जमतच नाहीये बोलायला. सकाळी ना 10 वाजल्यापासून लाईव्ह चालू आहे ना, ते 12 पर्यंत होतं आणि 12 फक्त, आणि 1 वाजल्यापासून सुरू केलंय तर आतापर्यंत. आता मेरे पे जान ही नाही रही है. मी असंच लाईव्ह सुरू ठेवणार संध्याकाळपर्यंत. येऊन येऊन मध्ये मध्ये चालू ठेवून जावा. ओके, जॉब नाही करत मी. ओके, हा ना. काय बाई झालं सगळं तुझं. म्हातारी झाली ग पोरी. मी म्हातारी झाली, आता काय करायचं ग. गप ग, 40 म्हणे. मग काय, माझे हॉस्पिटल आहेत. ओके, हॉस्पिटल आहेत का? पप्पानी ओपन करून दिले की गॉडफादर म्हणते हॉस्पिटल आहे म्हणजे डॉक्टर आहे. नाही, फक्त हॉस्पिटल आहे तिचं. डॉक्टर भाड्याने आणले तिने, आहे ना. नाही, 19 झालं तुझं. नाही ग, आता 100ची आकडा आहे. शिवानी म्हणते येस, MD MBBS डॉक्टर आहे बोलली ना गॉडफादर. काय गॉडफादर, तुम्हाला कळतच नाही वाटतं. आशुतोष म्हणते वरची कमेंट्स वाचा. लाईव्हमध्ये काहीतरी खात जा, फ्रूट्स बिस्किट काहीतरी खात जा. हो, बिस्किट तर कधीच नाही खात ताई. अगोदर काही खाऊन घ्या. खूप वेळपासून बोलत आहात तुम्ही, काहीच खाल्लं नाही. अशक्तपणा येईल. लाईव्हमध्ये काहीतरी खात जा, फ्रूट्स वगैरे खात जा. हां दादा, खाते आता संपवते लाईव्ह. बस झालं, आता संपलं. मम्मा एन MD MBBS डॉक्टर होती ना मम्मी, त्यामुळे आहेत हॉस्पिटल. ओके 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 मंडळी, आता तुम्हाला बोलायचं असेल तर बोला. लकी गर्ल, येस गॉडफादर, लकी. चला मंडळी, तुम्ही बोला. मी आता ना लाईव्ह फेस ऑफ करते आणि तुम्ही बोलत बसा. ओके, मी आता परी येते, तिची वाट बघते. मी आता लाईव्ह असंच चालू ठेवणार आहे, मध्ये मध्ये फेस दाखवत राहणार.
नाही नाही, मी परीला आणायला गेलेली. माझं असं लाईव्ह मी आता 5 पर्यंत चालू ठेवा. ग्लुकोन डी पिलेलं का? मग सर्दी होता. ताई माझं नाव सांग. डॉक्टर नाव, गॉडफादर नाव काय आहे? नाव मला नाही माहिती. नाव मिठू तुझ्या दारी रंगला श्रीरंग. घसा दुखतो. परी काय खाल्लं तू? तेच विचारते मी, काय खाल्लं? काही नाही, आईस्क्रीम वगैरे काही नाही खात, पण ती म्हणते माझा घसा दुखते म्हणजे सर्दी होणार आहे. शिवन्या गेस कर. शिवन्या लहान मुलांची डॉक्टर आहेस ना, सांग मग. परीचा घसा दुखतोय. ये सांगतो काय नाही तू. हाय प्रेम, प्लीज लाईक करा मंडळी. नवीन असाल तर. कसं करू ते? काय कसं करू ते? चलो मेंबर्स, लाईक करा, लाईक करा. बाहेरचं पाणी पिल्लं असणार तिने. नाही, आरोचं पिते. अरे पागल, मध्ये जात असतो वारा. वारा लागला की कसा बिघडतो. इश्क आल्यावर काय हे? आम्हाला नावच माहिती नाहीये गॉडफादर. प्लीज लाईक करा सगळ्यांनी, सबस्क्राईब करा. डॉक्टर मॅडम कोण आपण? शिवन्या, डॉक्टर शिवन्या, लहान मुलांची डॉक्टर. म्हणजे प्लीज लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
लाईक करा मंडळी, लाईक अजिबात वाढत नाही आहे, प्लीज लाईक करा सगळ्यांनी. गॉडफादर मी वामा कुक्षी घेत नाही, लाईक करा सगळ्यांनी.